काय मंडळी, कंटोळीची भाजी किती छान झाली आहे बघा. फक्त पावसाळ्यातच ही भाजी येते आणि सीझन वाईज या भाज्या खायच्या असतात. एकदम औषधीसुद्धा असते. श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण कंटोलीची भाजी करणार आहोत. काही ठिकाणी या भाजीला कंटोली म्हणतात, काही ठिकाणी करटुले म्हणतात, काही ठिकाणी भागलं म्हणतात, काही ठिकाणी काटलंसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला मला कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाण्यामध्ये मीठ घालून ही भाजी आपण मिठाच्या पाण्यामध्ये चांगली धुवून घेऊया, कारण ही रानभाजी असल्यामुळे स्वच्छ करून घ्यावी लागते. चला तर मग ही भाजी कशी कापायची मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्या आतमध्ये अशा बिया असतात. त्या चमच्याच्या साहाय्याने अशा काढून टाकायच्या. अगदी कारल्याची भाजी कशी करतो आपण त्याच पद्धतीने ही काटलांची भाजी करायची. हे बघा, ही बघा, या पद्धतीने अशी भाजी कापायची. सर्व भाजी आपण कापून घेऊया. ही बघा, सगळी भाजी आपण कापून घेतली आहे. आता ह्या भाजी करता आपल्याला मी इथे 2 मोठे कांदे कापून घेतले आहेत. ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, मसाला आहे आणि हळद आहे. तर भाजी फोडणीला घालूया. गॅसवरती मी भिड्याचा तवा ठेवला आहे. याच्यामध्ये मी ही भाजी बनवणार आहे. आता आपण काटले आहेत ती चांगली भाजून घेऊया तेलामध्ये. जशी कारल्याची आपण भाजी करतो ना त्याच पद्धतीने ही भाजी करायची आहे. थोडंसं तेल ओतूया. तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे ही काटला आपल्याला. ही बघा, आपली काटला आता भाजत आली आहे. कापली होती तेव्हा किती दिसत होती मी, आता ती आळून केवढी झाली आहेत बघा. आता ही आपण काढून घेऊया. त्याच तव्यात आता आपण तेल ओतून घेऊया. आता याच्यात कांदा टाकूया. छान तांबूस होईपर्यंत ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये हळद घालूया, 1 चमचा मसाला घालूया आणि छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये भाजलेली काटलं घालूया आणि परतून घेऊया. आता चवीपुरतं मीठ घालूया आणि परतून घेऊया.
आता 2 ते 3 मिनिटं झाकण मारून शिजवून घेऊया. झाकण उघडूया. आणि छान भाजी परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. आणि छान परतून घेऊया. तयार आहे आपली काटलाची भाजी. किती सोपी पद्धत आहे बघा. आमच्याकडे तरी असंच बनवतात. तुमच्याकडे कसे बनवतात मला कमेंट करून सांगा हां. चला तर मग भाजी सर्व करूया. चपाती बरोबर किंवा तांदळाच्या भाकरी बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. मी केलेली काटलाची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.